पाणी असलेली ही द्वारका, या द्वारकेचा तोल केवळ एक स्तंभ सांभाळतोय. या जर का मीपणाचा ओझा वाढू लागला, अहंकार वाढू लागला, द्वारकेचा तोल जायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मी तुला संदेश दिलाय, नाट्याची सुरुवात तुझ्याकडे मी केलेली आहे, मध्य सुद्धा तुझ्या समवेतच गाठायचं आहे आणि शेवट सुद्धा तुझ्या समवेतच करायचंय. ज्यावेळी